कायद्याच्या चौकटीत आरक्षण मिळावं यासाठी सर्वपक्षीय बैठकीत एकमत, मुख्यमंत्री शिंदेंची माहिती, तर जरांग यांनी सहकार्य करत उपोषण मागे घ्यावं, सर्व पक्षांचं आवाहन. सर्वपक्षीय बैठकीतील ठरावावरून जरांग यांची सरकारवर टीका, सर्व पक्ष एक आहेत, मराठ्यांना वेड्यात काढू नका, मनोज जरांग यांची संतप्त प्रतिक्रिया. सर्वपक्षीय बैठकीत एकदिवसीय अधिवेशनावर कुठलाही निर्णय नाही, राज्यात कायदा सुव्यवस्था राखावी यावर सर्वपक्षीय नेत्यांच्या सह्या. सर्वपक्षीय आमदारांकडून मंत्रालयाला टाळं, सत्ताधारी आमदारही आंदोलनात सहभागी, आंदोलक आमदारांची धरपकड. विधानभवनाच्या पायऱ्यांवर ठाकरे गट, शरद पवार गटाच्या आमदारांचं आंदोलन, सुप्रिया सुळे देखील आंदोलनात सहभागी, गृहमंत्री फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी. मराठा धनगर आरक्षणासाठी ठाकरे गट घेणार राष्ट्रपतींची भेट, विशेष अधिवेशन घेण्याची मागणी करणार, 5 किंवा 6 नोव्हेंबरला वेळ देण्याची पत्राद्वारे मागणी. बीड पाठोपाठ जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही इंटरनेट सेवा बंद, 2 दिवस सेवा बंद ठेवण्याचे सरकारचे आदेश. शरद पवार गटाचे आमदार घेणार अध्यक्ष नार्वेकरांची भेट, मराठा आरक्षणासाठी एकदिवसीय विशेष अधिवेशन घेण्याची करणार मागणी. आमदार अपात्रता प्रकरणी ऐन दिवाळीत सुनावणी होण्याची शक्यता, हिवाळी अधिवेशन आणि सुनावणीमुळे अध्यक्षांची तारेवरची कसरत. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.